नमस्ते सर्वांना. आज आम्ही परत बाहेर फिरायला चाललो आहे. बाहेर म्हणजे कुठे चाललो फिरायला गाजन? हां, तर आम्ही आता दोघं इकडून कार घेऊन आत्याच्या घरी चाललो आहे आणि मग तिकडे सर्व येतील है ना. चला. काजल ते पाठचं बंद कर ना. मी जरा पाठी ओपन करून ठेवलं होतं बघा, कारण ना गाडीमध्ये वाफ असते ना. हा कर बंद. ये चला चला जाऊया. हे बघ लगेच घामाला बघ, एवढं गरम आहे ना बाहेर. लगेच घामाला. रुमाल घेतला? रुमाल विसरलेलो आहे घरीच. आत्याकडे आहे आपला रुमाल. आपला राहिलेला आहे. 2 रुमाल आहेत तुमचेच आहेत. मी पण विसरली घ्यायला रुमाल. होय, इथे रुमाल नाही आता एक पण. तुमच्याकडे रुमाल असेल तर द्यावा आम्हाला. मी इकडचा तो एक विक्रोळीत नेला ना जाताना मागच्या वेळी. खूप तापली आमची गाडी, खूप गरम होतं. आत्ता चालू 1 मिनिट पण नाही झाला घराच्या बाहेर पडून. तर आता आम्ही इकडे पोचलो. आता इकडून गाडी मी पुढे नाही नेते, कारण मग एकदम रस्ता छोटा आहे ना. होय, आता इकडे उतरतो आम्ही. तिकडून आता चाललो आत्याच्या घरी. चला गाडी लॉक करूया. नेमका माझा कॅमेरा आत्ते पावडर लावते तेव्हा चालू होतो. हां, आता हे कोणी नेसवली तुला? आत्याने. एकदम बारीक पदर. मला असा आवडतो पदर असा. छोटा छोटा. आता येताना आम्ही साडी घेऊन आलो होतो, मग इकडे नेसवली है ना. तर इकडून तुम्हाला अजून एक सिनेरी दाखवतो माझ्या लेफ्ट साईडला. हा आमचा नवीन शॉर्टकट रस्ता. आम्ही नेहमी पाठून जायचो. सेजल बघ कशी पळते. आमची स्लो गाडी. होय, आता बब्बी असते तर तुझ्यापेक्षा पाठी असते. चला आपला ब्रिज. गाडी तिकडे उभी आहे. साडी आतमध्ये घे. घेतलीस? ये जरा इकडे, दरवाजाच्या इकडे बसू दे आपल्याला. जरा पुढे घेऊ सीट. चला बसलात. बंद करू पाठचं? कर. पुढे कशी झालं ना. नाही बस. नाही पडलेलं काय. बागेत आतमध्ये नाही जायचं. पडलेलं बाहेर रस्त्यावर असेल तर घेऊ शकतो आपण. मग काजल हवाय. काजल बघ समोर एक आहे. कुठे? हवं इकडे. काजल जाऊया का? कोणती बोट पाहिजे सिलेक्ट कर. एक पण नाही. एक पण नाही. काय फायदा. किती बोलला तो डझन? 700 रुपये डझन. हे काजल आपल्या त्या दुकानाकडे 400 रुपये बोललेला ना. ते वेगळे होते. केरळचे असतील ते. हा, हे आपले इकडचे ना रत्नागिरीचे. तरी कमी करून किती केले? 600 केले असते. 600-500 केले असते. 500 देत असतात.
चेक करा. हा आम्ही एवढे सिलेक्ट केले. आम्हाला यांनी 350 रुपीज डझन, 350 डझन. घ्या जास्त तुम्हाला काय घ्या काजलला आंबा नको. काय आला? कैरी मला कैरी तोडायची एकदा तरी झाड. कैरी तोडायची आहे. मला झाड घ्यायला लागेल त्यासाठी. घेतले आंबे. हां 1 डझन घेतले. 16 दिले. 4 एक्स्ट्रा घेतलेले आहेत. दिला रे. दिल्या ह्याच्यात ठेव. नाही तर तिकडे 700 रुपये किती आणि 350 किती, अर्ध्या किमतीत आमच्या. मस्त. 350 रुपये. हां चला रत्नागिरीचे आंबे तरी खायला मिळतील आम्हाला. घरी जायचं आहे. थोडे जरी हा. अर्धे चांगले भेटले तरी बा. नाही पण 350 चांगले दिले. है ना. कारण पार्टीत आत्ताच विचारला पण 700 रुपये सांगितले. नाही चांगले दिले पण त्याच्याकडे पण टाकी एरियाच होते. हां मंदिर ना बाहेर पाहिजे होता. इकडे पाहिजे होता. मी आलेलो आहे, जेवलो आराम. हा काय काजल उचकी लागली? त्याला काजीला जाम मुड आहे. हा काजल वाईटली. नाही लय गर्दी होती काय मंदिरात काजल बाई? लय गर्दी होती. मंदिर ना प्रसाद पण होता. मंदिर बाहेर पाहिजे होता. मंदिर बाहेर असं मस्त असं पाहिजे होतं मोकळ्या याच्यावर. मग आणि गर्दी होईल. हा व्ह्यू छान आहे ना इकडं. आज 121.95 म्हणजे 122. 122 आहे. हां 43 पैसे. हे एस टी चालू झाल्या. परवा आम्ही घेतले 30 रुपये किलो. मग चांगले आहेत बघा. त्याच्या खाली पण थोडे काजू बघ तेवढे. काजल दे काजल दे. कुठे आलेली भाजी घ्यायला? होय फुलं बिलं घ्यायला. ऑरेंजेस कसे किलो आहे? ऑरेंज 160 किलो. 160 बोलतो तो. 70 रुपये मग अर्धा किलो होती. 140 नाही दे. 140 1 किलो. गोड आहे ना. चला बाय बाय. झाली आमची शॉपिंग. बाय बाय. आता आमची शॉपिंग झाली. काय काय केलं काजल आज? पहिलं मंदिरात गेलो देवाच्या पाया पडायला. जेवलो वगैरे तिथे. हां आणि मग मार्केटमध्ये गेलो. फुलं घेतली, फळं घेतली. आमच्याकडे पाहुणे येणार तर रांगोळी घेतली. घर सजवायला. होय. अजून काय काय केलं? असं छोटं मोठं सामान घेत गेलो. आता उज्ज्वल आत्याला वगैरे सोडलंय. आता आम्ही घरी चाललोय.
चला. फोन लावा. कोण लाव पडशील बाहेर. आता 4 किलोमीटर मधले 2 किलोमीटर नंतर आम्ही पार केलाय. आता आम्ही घरी पोहोचणार आहे. तर आजची रुटीन तुम्हाला आम्ही दाखवली. आम्ही काय केलं, कुठे गेलो है ना. मंदिरात गेलो, सर्वांसाठी प्रार्थना केली, तुमच्यासाठी, ताईसाठी, मम्मीसाठी, आमच्यासाठी, सगळ्यांसाठी. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा, कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणि बेल घंटी वाजवा. थँक्यू.